नमस्कार, मी अक्षता कान्हूळकर. आपला आवाज विशेष आपले आरोग्य या विशेष कार्यक्रमामध्ये आपला आवाजच्या तमाम प्रेक्षकांचे मनपूर्वक स्वागत. तर प्रेक्षक हो, आज आपण पाहणार आहोत दात दुखणे या आजारावर काय उपाय करावे. आजकाल अगदी बालवयापासून दातदुखी हा विकार आढळतो. त्रिफळा चूर्णाने दात घासल्याने दातदुखी थांबतेच, पण दात आवळूनही येतात. मायफळाची पावडर हिरड्यांना लावून अर्ध्या तासाने चुळा भराव्यात. हिरड्यांना सूज असेल तरी त्रिफळा चूर्ण लावल्याने आराम मिळतो. दात दुखत असल्यास दात व हिरड्यांवर लवंगचे तेल लावावे. हळदीने दात साफ केल्याने दाताचे आजार होत नाही. मसुरीच्या डाळीचे पीठ करून त्याचे दात साफ केल्याने दातांचे रोग होत नाही. काळे मिरी व शेंदमीठ समान भागात घेऊन त्यांचे बारीक चूर्ण करावे व त्याला सरसोच्या तेलात मिसळून दातांवर चोळावे. त्याने देखील दातांचे दुखणे नाहीसे होतात. दररोज सकाळी ताज्या ताकाची चूळ भरण्याने दंतरोग बरा होतो. कात व चुना न लावता विड्यांचे पान चावावे. त्याने दात दुखी कमी होऊन तोंडाची दुर्गंधी येत नाही. सकाळी व रात्रीच्या जेवणानंतर ब्रश करावा. तर प्रेक्षक हो, आजच्या आपला आवाज विशेष आपले आरोग्य या कार्यक्रमामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूयात उद्या सकाळी 7 वाजता आपला आवाज आपले आरोग्य या कार्यक्रमामध्ये. आपला आवाज YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेज त्याचप्रमाणे इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा. धन्यवाद.